नमस्कार मंडळी, घरात मासे, चिकन किंवा मटणाचा बेत असेल तर अशा प्रकारची मालवणी पद्धतीची सोलकढी नक्की करून बघा। सोलकढीसाठी लागणारं साहित्य पाहूया। इथे मी एक नारळ खवून घेतलेला आहे। त्यासाठी आपल्याला या 2 हिरव्या मिरच्या लागणार आहेत, 4 पाकळ्या लसूण आणि 4 मोठे चमचे मी आगूळ घेतलंय। आगूळ नसेल ना तर 10-15 कोकम असे अर्धा तास आपण भिजत ठेवून घ्यायचे आहेत। चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे ओलं खोबरं घालून घेऊया। लसूण पण टाकून घेऊया आणि आपण मिरच्या अशा तोडून टाकून घेऊया आणि 1 ग्लास पाणी टाकून आपण बारीक असं वाटून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपलं मिश्रण बारीक वाटून झालेलं आहे। आता आपण हे गाळणीने गाळून घेऊया। सर्व नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे। आता आपण पुन्हा एकदा नारळाचा किस 1 ग्लास पाणी टाकून वाटून घेणार आहोत। आता दुसरी वेळ वाटून घेतलेलं हे आपलं मिश्रण आता आपण पुन्हा गाळून घेऊया। अशा प्रकारे आपण सर्व नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे। अशा प्रकारे आपलं नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे। आता आपण ना त्यात 4 चमचे आगूळ टाकूया। आगूळ आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि व्यवस्थित असं आपण ढवळून घ्यायचे आहे। मालवणी पद्धतीने सोलकढी आपली तयार आहे।